फाटली कितलीच वर्सां गोंयकार आनी बेळगांवाचें एक वेगळेंच नातें जालां। गोंयकार दर एक सणाच्या किंवा आनी कसले निमतान शॉपिंगाच्या निमतान बेळगांवान मुजरत येतात। आयज बेळगांवाचे खूबशे अशे ब्रँड आसा जे गोंयकाराच्या घराघरांनी पावल्यात आनी होच शॉपिंग एक्सपिरियन्स आज गणेश चतुर्थीच्या निमतान प्रुडंट दर वर्षा प्रमाणे तुमच्या घरा मेरेन हाडटा। बेळगांवान तुम्ही जर हार्डवेअर सोदता आसत जाल्यार आनी एक थळ आसा, आनी एक अशें नांव आसा ते श्रीराम इनोवेशन। हातूर सुद्दां तुमकां खूब अशे वेगवेगळे प्रकारचे किंवा तुम्ही जे चिंतूंक शकता तेच्या भायर तेच्या पलीकडे वचून हार्डवेअर आयटम्स मेळटले। हांगच्यान जर नजर मारली तुम्ही पळोवंक शकता त्या पोता मेरेन हांगा तुमकां वेगळे आयटम दिसतले। वेगवेगळे काउंटर आसात, हँडल्स जावं बाकीचे हार्डवेअर्स सगळे आयटम हांगा डिस्प्ले केल्ले आसा। हँडल्स आसात थोडी, मागीर अपडेटेड सगळे आयटम्स आहा आनी काउंटरूच जर तुम्ही पळयले जाल्यार म्हाका दिसता एक 7-8 काउंटर आसा जे वेगवेगळे प्रकारचे डोरबेल्स आसात, सगळे वेगवेगळे प्रकारचे आयटम्स। नमस्कार, मी सचिन हंगीरगेकर, प्रोप्रायटर श्रीराम इनोवेशन बेळगाव। तर आपलं श्रीराम इनोवेशन या नावानं जवळपास 18,000 स्क्वेअर फीट इंटिरियर रिलेटेड डिस्प्ले सेंटर बेळगावमध्ये आम्ही सुरू केलेलं आहे। आता ह्या शोरूमला आम्हाला सुरू करून 5 वर्ष झाले। तर याच्यामध्ये आम्ही नवीन एव्हरी मंथ नवीन आम्ही प्रोडक्ट डिस्प्ले करत असतो इंटिरियर रिलेटेड। तसंच हार्डवेअरमध्ये तुम्हाला हँडल्स, गोदरेज लॉक्स, किचन ॲसेसरीज, बाथरूम ॲसेसरीज असे पुष्कळ सारे आम्ही प्रोडक्ट इथं डिस्प्लेला ठेवलेले आहेत। तर टोटल आपलं म्हणजे बेळगाव आणि गोवा, कोल्हापूर, हुबळी, धारवाड या ठिकाणी आम्ही सगळीकडे आपलं मटेरियल सगळं पाठवतो। तर आता नवीन ॲडिशनल आम्ही त्याच्यामध्ये आता ग्लेन किचन ॲसेसरीजची आपण गॅलरी सुरुवात करत आहोत। आता ह्या येत्या 15 दिवसात आमचं ह्या गॅलरीचे ओपनिंग होणार आहे। तर त्याच्यामध्ये आम्ही ग्लेनचे सगळे चिमनी, हॉब्स, स्मॉल अप्लायन्सेस लाईक किचन अप्लायन्सेस सगळे असणार तिकडे, तुम्हाला पूर्ण लाईव्ह डिस्प्ले असणार। तर परत आणि सर्विटी ब्रँड एक्सक्लुझिव्ह किचन म्हणजे टोटली फुल्ली ॲटोमेटेड किचन जे कर्नाटकात पहिलं शोरूम असणार। सर्विटी इटालिया कंपनीचा, इटालियन ब्रँड आहे, जर्मनी। आणि तुम्हाला त्याच्यामध्ये पुष्कळ सारे व्हरायटीज मिळणार। त्याच्यामध्ये फुल्ली ॲटोमॅटिक किचन आहे, म्हणजे तुम्ही तुम्ही सेन्सरवरती वगैरे तुम्ही ऑपरेट करू शकता ते। त्याच्यामध्ये टेबल्स, कॉफी टेबल्स, फोल्डिंग टेबल्स। तर तुम्हाला छोटं जर घर असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये उपलब्ध होऊ शकता। तो आम्ही ह्या 15 दिवसात त्याचे ओपनिंग करत आहोत।
तसंच आम्ही आता आपलं गणपती डेकोरेशनसाठी पण नवीन शीट्स उपलब्ध आहेत आपल्याकडे, तर त्याचाही डेमो इकडे आहे. PVC शीट्स, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स, डिझाईन, व्हरायटीज भरपूर मिळणार. तसेच प्लायवूड, लॅमिनेट, विनियर्स, सीलिंग्स असे भरपूर काही प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि लाईव्ह डिस्प्ले आहे आपल्याकडे. वेगवेगळ्या प्रकारचे किचन्स अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये गोदरेज, सर्विटी, जगवार असे 3 ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि त्यांचा डिस्प्ले पण आमच्या शोरूममध्ये आहे आणि तो तुम्ही लाईव्ह डिस्प्ले बघू शकता. आणि आम्ही संपूर्ण किचन तुम्हाला पूर्ण मॉड्युलर किचन रेडी करून देऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला किचन ॲसेसरीज पाहिजे तर ॲसेसरीजही भेटतात. आणि तुम्हाला संपूर्ण किचन जर रेडी टू यूज रेडी तुम्हाला सगळं भेटणार. हे आमचं सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे, ऑनलाईन सॉफ्टवेअर. जसं ॲमेझॉन, स्नॅपडील वगैरे जे आहेत की नाही, तसं एक सॉफ्टवेअर आम्ही डेव्हलप केलं आहे. म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करू शकतो तुम्ही. हे कॅटलॉग आहे, त्याच्यात साइन इन केलं. आमचं शॉपचं पूर्ण जे काय आयटम्स वगैरे कॅटलॉग आहे अवेलेबल, ते सगळे ह्याच्यात दिसतात. आता हे जितके बी प्रोडक्ट्स आहेत तिथं, हे सगळे ह्याच्यात ॲड केलेलं आहे. ह्याच्यात फ्रॉम स्क्रू, म्हणजे जितके शोरूमला काहीही आयटम, प्लायवूड, तुमचं फ्लेक्झी प्लाय, स्क्रूज, ॲडेसिव्स, हे सगळे ह्याच्यात डिस्प्ले केलेले आहेत. आता सपोज तुम्हाला म्हणजे आम्ही त्यांना लिंक देणार, मग तुम्ही तिथनं ऑर्डर हे करू शकता. तर मी समस्त गोवेकरांना विनंती करतो, तुम्ही अवश्य आमच्या शोरूमला एकदा भेट द्या आणि तुम्ही हा लाईव्ह डिस्प्लेचा अनुभव घ्या. आणि आम्ही डिस्काउंट्स वगैरे आपल्याकडे भरपूर भेटतो तुम्हाला. गणेश चतुर्थीसाठी, परत दसरा, दिवाळी असं फेस्टिवल ऑफर्स पण आपल्याकडे असतात. तर तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती करतो.